डाउनलोड द Z5 ऍप नाउ. झी मराठीवरील स्वराज्य रक्षक संभाजी ह्या मालिकेच्या 15 जानेवारीच्या भागात युवराज संभाजी महाराज आणि कवी कलश कारभार यांना भेटायला येतात. ते जेवले की नाही याची चौकशी करतात. उद्या त्यांच्याकडे कबुली जबाब देण्याची शेवटची संधी असल्याचं सांगतात. आम्ही देखील तुमच्या वागण्यामुळे अशा कित्येक रात्री जागून काढल्याचं सांगतात. तेव्हा अनाजी पंत जेव्हा तुमच्यावर आरोप करण्यात आले तेव्हा आमच्यावर छत्रपती चिडले नाहीत असं सांगतात. तेव्हा संभाजी महाराज मात्र तुमच्या कुत्सितपणाने आम्हाला घायाळ केल्याचं सांगतात. रायगडाच्या मिठाला जागला नाहीत मात्र अन्नाचा तरी अपमान करू नका असं ते त्यांना सांगतात. आपल्या हातून सर्व निसटून गेल्याचं कारभार यांच्या लक्षात येतं. इकडे सोयराबाईंना आपल्याकडून अक्षम्य चूक झाल्याचं लक्षात येतं. कारभाऱ्यांसोबत आपल्यालाही आरोपींच्या पिंजऱ्यात उभं राहायला लागू नये म्हणून सोयराबाई त्यांची कट्यार काढतात. तितक्यात तिथे राजाराम राजे येतात. राजाराम राजे त्यांना आम्ही दादासाहेबांशी बोलणार असल्याचं सांगतात. सोयराबाई स्वतः स्वतःची बाजू मांडायचं ठरवतात. त्या शंभूराजेंची भेट घेण्यास निघतात. इकडे शिवाजी महाराजांच्या खोलीत बाळराजे आणि शंभूराजांची भेट होते. बाळराजे त्यांना एकटं वाटत असल्याचं सांगतात. त्यांच्या मागाहून रायगडावर आता कुणाचा जीव जाणार अशा वार्ता होत असल्याचं सांगतात. संभाजी महाराज त्यांना जवळ घेतात आणि त्यांची समजूत घालतात. इकडे राणूबाई येसुबाईंची भेट घेतात आणि निवाड्यात दिरंगाई होत असल्याची तक्रार करतात. तेव्हाच तिथे सोयराबाई येतात. त्यांना पाहून राणूबाई त्या इथे रदबदली करायला आल्या आहेत का असा सवाल करतात. सोयराबाईंना राणूबाईंच्या बोलण्याचं वाईट वाटतं आणि त्या तिथून निघून जातात. संभाजी महाराज सोयराबाईंची भेट घेणार का? कारभाऱ्यांना काय शिक्षा होणार? या सर्व प्रश्नांची उत्तरं मिळवण्यासाठी पहा स्वराज्य रक्षक संभाजी सोमवार ते शनिवार रात्री 9 वाजता फक्त झी मराठीवर. मराठी टेलिव्हिजन इंडस्ट्रीचे अपडेट मिळवण्यासाठी पहा आणि सबस्क्राईब करा राजश्री मराठी शोबज. डाउनलोड द Z5 ऍप नाऊ.